राजकारणी लोकांना सभेत बिंदास्त बोलायचं म्हटलं की धडकी भरते, कारण एखादा शब्द किंवा वाक्य चुकीचं बोललं गेलं की त्याची किंमत येणाऱ्या राजकारणामध्ये मोजावी लागते. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे कार्यकर्ता मेळाव्यामध्ये बोलत होत्या, त्यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना तंबी दिली की भाषण करताना चिठ्ठी देत जाऊ नका. यावेळी त्यांनी मोदी सरकारवर देखील तोफ डागली आहे. केंद्रातल्या भाजप सरकारने गेल्या 5 वर्षात जाहिरातींवर तब्बल 10,110 कोटी रुपये खर्च केले असा आरोप राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केला आहे. हेच पैसे जर जनतेसाठी वापरले असते तर त्यांचं भलं झालं असतं असंही त्या म्हणाल्या. देशात आणि राज्यात कसलंही वारं आलं तरी बारामतीत पवारच येणार असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. त्या बारामती तालुक्यातल्या कार्यकर्त्या मेळाव्यात बोलत होत्या. आमचं आलं, त्यांचं आलं, दुसऱ्या कोणाचं तरी आलं, तर मी ठरवलं की मी एक विधेयक आणि PIL 100% करणार की ज्या सोशल इम्पॉर्टन्ससाठी, म्हणजे उद्या स्वाईन फ्लू असेल, स्वाईन फ्लूसाठी जाहिरात माहिती आईना द्यायची असेल जरूर त्याची जाहिरात करावी. ब्रेस्ट फीडिंग प्रमोशन जरूर करावं. आर्मी, नेव्ही, एअरफोर्स यांची काही महत्त्वाची इन्फॉर्मेशन जॉबसाठी जरूर पक्षांनी सरकारने जाहिरात करावी. तुम्ही केलेल्या विकास कामाची जर तुम्हाला जाहिरात करायची असेल तर तुम्ही ज्या जे सरकारमध्ये असतील त्यांनी आपल्या पक्षाच्या खर्चातून ती जाहिरात ब्रिजची करावी. आमचा काही विरोध नाही. जर आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता समजा महाराष्ट्रात आली आणि दादांनी एक मोठा 6 पदरी रस्ता केला तर जरूर दादांनी जाहिरात करावी, पण त्याचे पैसे महाराष्ट्र सरकार नाही भरणार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भरणार. कशासाठी पक्षाने पक्षाने पक्षाला हाऊस आहे ना खरा. तुम्ही जाहिरात, सर्वसामान्य माणूस हा टॅक्स भरतो, हा सुविधांसाठी भरतो, जाहिरातींसाठी नाही. 6,000 कोटी रुपये जर ह्या गरीब कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांना दिले असते तर ह्या राज्यामध्ये सरसकट कर्जमाफी झाली असते. माझी विनंती राहील, माझं भाषण झाल्यावर चिठ्ठी द्या, चिठ्ठी दिली की माझी लिंग तुटते. बारामती दादाला सगळे करतात, मग गडबड होते दादाच्या भाषणाची, मग बातमी होते. चिठ्ठ्या देऊ नका इंदापूर वाटवायला तर मी तंबी दिली आहे. जाहिरात दादाला मध्ये चिठ्ठी द्यायची नाही, दादा पटकन काहीतरी बोलतो. मी तर चिठ्ठी कधीच वाचून करत नाही, कारण का माझी लिंक तुटते. मग माझा एक थॉट प्रोसेस असतो, म्हणजे याचं उत्तर नंतर दिली. पण त्याच्यामुळे आता इलेक्शन आहे, दादाला चिठ्ठ्या देऊ नका प्लीज.